नमस्कार, ठीक आहे, चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची जी घटना ही भुसावळमधील आहे. भुसावळमध्ये एक कल्पना नावाची तरुणी तिच्या परिवारासोबत राहत असते. मग आता ही जी कल्पना आहे ही तरुण झालेली असते. आता तरुण झाल्यामुळे तिच्या आईवडिलांना काय वाटतं की चला योग्य वयात योग्य वेळी मुलीचं लग्न झालं पाहिजे, म्हणून ते मुलाचा शोध घ्यायला सुरू करतात, वर संशोधन करायला सुरू करतात, त्यांना मुलगाही मिळतो. आता तो मुलगा कसा असतो तर ह्या कल्पनेपेक्षा जवळजवळ 15 ते 17 वर्षांनी मोठा, म्हणजे तिला उपवर असतो. तरीही त्या कल्पनेचे आईवडील विचार करतात, चला मुलगा तर चांगला आहे ना, घरचं व्यवस्थित आहे तर लग्न लावून द्यायला काहीही हरकत नाही. मग तिचे आईवडील ह्या दोघांचं लग्न लावून देतात. आता लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे काही वर्ष खूपच सुखात आनंदात जातात, मग त्यांना 3 मुलंसुद्धा होतात मग पुढे चालून. पण बघा, ही जी कल्पना आहे ही दिसायला खूपच सुंदर असते, खूपच आकर्षित असते, म्हणजे जो कोणी तिच्याकडे पाहिल तो लगेच आकर्षित होईल, अशा सौंदर्याची ती असते. मग आता दुसरीकडं त्याच गावामध्ये एक धर्मेंद्र नावाचा 26 वर्षांचा तरुण राहत असतो त्याच्या परिवारासोबत. पण हा जो धर्मेंद्र, याचं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं असतं आणि याला मोबाईल हाताळण्याचा खूपच छंद असतो, म्हणजेच व्हॉट्सॲपवर ॲक्टिव्ह राहणे, फेसबुकवर ॲक्टिव्ह राहणे, इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह राहणे, आता सतत ॲक्टिव्ह राहत असल्यामुळे मग ज्यावेळेस कधी त्याचा वाढदिवस असेल त्या त्यावेळेस त्याचे मित्र मैत्रिणी पाहुणे रावळे त्याला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शुभेच्छा देत असतात. मग आता गेल्या 2 वर्षापूर्वी काय झालेलं असतं तर त्याचा 4 मार्च रोजी वाढदिवस असतो. आता वाढदिवसाच्या दिवशी ही जी कल्पना आहे ही सुद्धा याला मेसेज करते, वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आता ज्यावेळेस तो धर्मेंद्र हिचा मेसेज वाचतो त्यावेळेस तो इतका खुश होतो, कारण त्याला असं वाटतं की अरे ह्या कल्पनाने आपल्याला शुभेच्छा कशा काय दिल्या, म्हणून तो इतका खुश होतो की सरळ लगेच तिला रिप्लाय पाठवतो. आता झालं रिप्लाय पाठवल्यानंतर मग यांच्यामध्ये व्हॉट्सॲपच्या माध्यमातून चॅटिंग व्हायला सुरुवात होते, म्हणजेच गप्पा मारायला सुरुवात होते. आता गप्पा मारायला सुरुवात झाल्यानंतर पुढे चालून मग व्हॉईस कॉल व्हायला सुरुवात होते. आता व्हॉईस कॉल सुरू झाल्यानंतर मग त्याच्या एक पाऊल पुढे चालून व्हिडिओ कॉल सुरू होतो. आता व्हिडिओ कॉल सुरू झाल्यानंतर मग यांच्यामध्ये इतकी घनिष्ठ मैत्री होते की सरळ आता हे एकमेकाला भेटायचं ठरवतात, ठरवल्याप्रमाणे एकमेकाला भेटतात. मग एकमेकाला भेटल्यानंतर काही दिवस तर मैत्री चालू राहते, पण नंतर यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण होतात. पहिल्यांदा मैत्रीची पॅसेंजर गाडी ही सावकाश चाललेली असते, पण आता प्रेमसंबंध निर्माण झाल्यानंतर मग आता हे प्रेमसंबंध इतके जोरात सुरू होतात की सरळ सरळ सुपर फास्ट एक्सप्रेससारखे धावतात. ते म्हणतात ना, इश्क मुश्क चिपाई नाही चिपता, त्याप्रमाणे यांचं प्रेमसुद्धा लपून राहत नाही. तर कस्तुरी मृगाच्या नाभीतून जसं सुगंध दरवळतो त्याप्रमाणे यांच्या लव्ह स्टोरीचा सुगंधसुद्धा पूर्ण गावामध्ये दरवळायला सुरुवात होते. आता सुगंध दरवळल्यानंतर मग लोकांमध्ये चर्चा व्हायला सुरुवात होते. पण ही जी गोष्ट आहे ही या कल्पनाच्या नवऱ्याला माहिती नसतं, काही माहिती नसतं. तो बिचारा आपला कामावर जात असतो, कामावर घरी येतो, झोपत असतो, परत दुसऱ्या दिवशी कामावर जाणं, कारण त्याचा त्याच्या पत्नीवर पूर्णपणे विश्वास असतो. त्याला असं वाटत असतं की चला 3 मुलं आहेत, 3 मुलांच्या संगोपनात बिचारी दिवसभर राबत असेल, अडकून पडत असेल, असं काही त्याला वाटत असतं. पण इकडं या कल्पनाचे पत्नीचे वेगळे थेरे सुरू असतात. अख्ख्या गावाला माहीत झालेलं असतं, पण घरच्यांना काहीही माहीत नसतं. आणि त्या तिच्या नवऱ्याचे जे आईवडील आहेत, म्हणजे ह्या कल्पनेचे सासू सासरे, हे दुसरीकडेच राहत असतात त्याच गावामध्ये, पण थोडंसं बाजूला 2-3 किलोमीटर अंतरावर, आणि ह्या पत्नीला घेऊन वेगळंच राहत असतो. म्हणून त्याच्या आईवडिलांनाही माहीत नसतं आणि त्या नवऱ्यालाही माहीत नसतं. मग आता ह्या चर्चेला उदाहरण आल्यानंतर ह्या चर्चा ह्या धर्मेंद्रच्या आईवडिलांच्या कानापर्यंत जातात. मग त्यांना असं वाटतं की अरे प्रकरण किंवा यांचं प्रेम प्रकरण हाताबाहेर जाण्याच्या अगोदरच आपल्या मुलाचं, म्हणजे ह्या धर्मेंद्रचं लग्न उरकून टाकलं पाहिजेत. आता विचार केल्याप्रमाणे ते मुलीचा शोध घ्यायला सुरू करतात. मग मुलगीही त्यांना सापडते. मग झालं, आता मुलीच्या आईवडिलांबरोबर नातेवाईकांबरोबर बोलणं चालणं करून साखरपुड्याची तारीख ठरवतात. आता तारीख ठरल्यानंतर आता ही जी गोष्ट आहे ही या कल्पनाला लगेच माहिती पडते. आता तिला माहिती पडल्यानंतर तिला इतका राग येतो की सरळ कसलाही विचार न करता ती सरळ त्या धर्मेंद्रच्या घरी जाते, त्याला भांडायला सुरू करते. त्याला म्हणते की बघ, गेल्या 2 वर्षापासून आपले प्रेमसंबंध चालू आहेत का नाही? तोही म्हणतो हो. मग तो साखरपुड्याला तयार कसा काय झालास, मुलीला पसंती कशी काय दाखवलीस, किंवा मुलीला पसंत कसं काय केलंस, त्यावेळेस त्याला काय बोलावून काय नाही हेच कळत नसतं. पण
ही कल्पना, त्याला इतकं शिव्या गाडी करते, इतकं नाही नाही तसलं बोलते आणि तिथून लगेच आपल्या घरी निघून येते. पण तिचा राग तोपर्यंत ती शांत झालेला नसतो. तिला असं वाटत असतं की याला कितीही बोलून काही जरी केलं तरी हा साखरपुडा करणारच आणि आपल्याला असं सोडून देणार वाऱ्यावर असं वाटत असल्यामुळे ती आता काय करते तर ती मुलगी म्हणजे ज्या मुलीबरोबर त्याचा साखरपुडा होणार आहे ती मुलगी कुठल्या गावची आहे कुठली राहणारी आहे म्हणून तिचं माहिती काढते, तिचा मोबाईल नंबर मिळवते. आता मोबाईल नंबर मिळाल्यानंतर तिच्या व्हॉट्सॲपवर सरळ या धर्मेंद्रबरोबर या कल्पनाने जेवढे काही एकत्र फोटो काढलेले असतात ते फोटो पाठवून देते आणि खाली लिहिते, हे बघ तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचे फोटो माझ्याबरोबर आहेत, म्हणजे माझं आणि त्याचं प्रेमप्रकरण सुरू आहे. मग हे सर्व ऐकून किंवा कळल्यानंतरसुद्धा किंवा फोटो पाहिल्यानंतर त्याच्याबरोबर तुला लग्न करायचं आहे का, कर म्हणते. पण पुढे चालून तुला खूपच त्रास होईल किंवा त्याला सोडून द्यावा लागेल किंवा तो तरी तुला सोडून देईल. आता ज्यावेळेस त्या मुलीच्या आईवडिलांना हे सर्व कळतं ते सरळ यांना फोन करतात आणि फोनवरच कळवतात की तुमचा मुलगा आम्हाला पसंत नाही, लफडेखोर मुलगा आहे, तुमच्या मुलाबरोबर साखरपुडा होऊ शकत नाही, हे जमल्याला लग्न मोडलं समजा. झालं आता धर्मेंद्रचं लग्न मोडलेलं असतं, मग त्याला इतका राग येतो की तडक सरळ आता तिच्या घरी येतो, म्हणजे तिचा नवरा घरी नसताना तिच्या घरी आल्यानंतर तिच्याबरोबर भांडायला सुरू करतो आणि तिला विचारतो, जा विचारतो की तू माझं लग्न का मोडलंस, साखरपुडा का मोडलास. त्यावेळेस परत तीच त्याला शिव्या गाडी करायला सुरू करतो. मग यांच्यामध्ये त्या दिवशी इतके भांडवण होतात की अक्षरशः हे एकमेकाबरोबर बोलणं सोडून देतात. पण बघा यांचं जे एकमेकाबरोबर न बोलणं किंवा एकमेकावर रोसणं हे थोड्या दिवसासाठी असतं, काही दिवस निघून गेल्यानंतर परत हे एकत्र येतात, एक होतात, मग पूर्वीप्रमाणेच नाटकं करायला सुरू करतात, हसणं खिदळणं इकडं तिकडं फिरणं मौज मजा करणं एकमेकाचा भरभरून उपभोग घेणं असं काही सुरू झालेलं असतं. आता हे सुरू झाल्यानंतर आता ही जी गोष्ट आहे ही ह्या कल्पनाच्या नवऱ्याच्या कुठून तरी कानावर जाते की कल्पनाचं गावातील धर्मेंद्र नावाच्या मुलाबरोबर प्रेमसंबंध सुरू आहेत म्हणून. जर आता त्याला हे पाहिल्यानंतर त्याचा तर पहिलं ह्याच्यावर विश्वासच बसत नाही, पण नंतर तोही खातरजमा करून घेतो की खरंच याची हिचे संबंध या धर्मेंद्रबरोबर आहेत म्हणून. त्यावेळेस तो विचार करतो की अरे आपल्याला तीन तीन मुलं आहेत, आता मुलांकडं बघून तरी आपण थोडंसं समजूतदारपणाने घ्यायला पाहिजेत म्हणून तो तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. तिला म्हणतो की हे बघ माझं सोड, पण ह्या मुलांकडे तरी बघ, त्यांच्यासाठी तरी व्यवस्थित संसार कर, व्यवस्थित माझ्याबरोबर राहा, जो कोणी तो धर्मेंद्र आहे त्याचा नाश सोडून दे. पण ती कल्पना त्याला उद्धटपणे बोलायला सुरू करते, उलटंसुलटं बोलायला सुरू करते, भांडण करायला सुरू करते. तरीही तो तिला खूपच समजवण्याचा प्रयत्न करतो, दिवसेंदिवस समजवतच असतो, पण ती समजून घेत नसल्यामुळे तो सरळ तिला सोडून द्यायचा निर्णय घेतो. सरळ आपल्या आईवडिलांच्या घरी जाऊन राहायला सुरू करतो, म्हणजे तिलाही सोडतो आणि मुलांनाही सोडून देतो. मग आता नवरा आपल्याला सोडून गेला आहे म्हटल्यानंतर ज्या घरात ती राहत होती ती घरसुद्धा ती सोडते, त्याच गावात दुसरीकडं भाड्याने खोली घेऊन राहायला सुरू करते आपल्या मुलांबरोबर. झालं आता तिला तर रान मोकळं झालेलं असतं, मनमाने तसं कसंही राहायला सुरू करते. मग आता त्या धर्मेंद्रला कधीमध्ये घरी बोलवणं, तो धर्मेंद्रही तिला भेटायला येत असतो, तिच्या घरी आल्यानंतर मुक्काम करत असतो. मग अशातूनच एका दिवशी काय झालेलं असतं तर आता हा धर्मेंद्र हिच्या घरी आल्यानंतर मग यांच्या गप्पा गोष्टी सुरू असताना आता ही कल्पना अचानकच गप्पा करत असताना उठते आणि त्याला म्हणते की मी थोडंसं चहा बनवते आपल्या दोघांसाठी चहा घेऊन येते, तोही ठीक आहे म्हणतो. आता ती जशी चहा बनवायला जाते त्याचवेळेस तिचा जो मोबाईल आहे तो धर्मेंद्रच्या जवळच असतो, त्याला असं वाटतं की चला टाईमपास तरी करावा म्हणून मोबाईल सहज तो ऑन करतो. आता मोबाईल ऑन केल्यानंतर ज्यावेळेस आता मोबाईल पाहायला सुरू करतो त्यावेळेस अचानकच त्याला फेसबुकमध्ये म्हणजे काही मेसेज आलेले जाणवतात. आता मेसेज कोणाचे आलेत म्हणून तो सर बघायला सुरू करतो, त्यावेळेस तो अक्षरशः हादरून जातो, त्याला धक्काच बसतो कारण ते जे मेसेज आहेत हिनी कुणाला तरी केलेले असतात आणि कोणाचे तरी हिला आलेले असतात. मग ज्यावेळेस तो बारकाईने पाहणी करतो तर ते मेसेज गावातीलच एक अंकुश नावाचा तरुण असतो, त्या तरुणाची हिला मेसेज आलेले असतात किंवा हिने त्याला मेसेज केलेले असतात बाबा मला तुझी खूपच आठवण येते किंवा तोही तिला काहीतरी म्हणत असतो, म्हणजे यांचं आचकट विचकट बोलणं म्हणजे चॅटिंगच्या माध्यमातून झालेलं असतं असं काय त्याच्या नजरेत आल्यानंतर तो म्हणजे इतका सैरबहिर होतो, त्याला इतका राग येतो, त्याला असं वाटतं की अरे हिने आपला साखरपुडा मोडून टाकलेला आहे आणि आता तर ही आपल्याला सोडून दुसऱ्याच्याच नादर लागलेली आहे, हे असं कसं काय करू शकते म्हणून तो सरळ आता तिला जाब विचारायला सुरू करतो. त्यावेळेस ती त्याला म्हणते की हे बघ तू काय माझा नवरा नाहीस, मी कशीही वागेल माझ्या मर्जीप्रमाणे, तू कोण मला विचारणारा. आता झालं तिने असं बोलल्यानंतर त्याला आणखीनच राग येतो, मग ह्या दोघांचे खूपच भांडणं होतात, तो सरळ त्याच्या घरी निघून जातो. आता त्याच्या घरी निघून गेल्यानंतर पण त्याच्या डोक्यातून त्या अंकुशबद्दलचे जे संबंध काही गेलेले नसतात म्हणून तो हिच्यावर पाळत ठेवायला सुरू करतो. मग आता पाळत ठेवायला सुरू केल्यानंतर एका दिवशी संध्याकाळची वेळ असते. आता संध्याकाळच्या वेळी ही जी कल्पना आहे ही नटून थटून चांगले आकर्षित कपडे घालून कुठंतरी निघालेली असते,
आता हात लगेच तिला पाहतो, कारण याने तर तिच्यावर पाळ ठेवलेली असते. मग तिला पाहिल्यानंतर याला वाटतं की अरे एवढी मेकअप करून नटून ठटून चांगले कपडे परिधान करून ही नेमकी कुठं चालली आहे. म्हणून तिच्या पाठीमागे जातो आणि सरळ तिच्या आडवं जाऊन तिला विचारतो की थांब कल्पना, तू कुठं चाललीस, म्हणजे काय भेट आहेस, काही कार्यक्रम आहे का कुठं. तेव्हा त्याला पाहून ही सुद्धा जपापते, आता काय बोलावून काय नाही हेच तिला कळत नसल्यामुळे ते काहीतरी उडवाडूचे उत्तरं देत असते. मग तो नीट तिला विचारतो त्यावेळेस आता तिची देहबोली आणि तिचं वक्तव्य हे सुसंगत नसतं, म्हणजे तिचं बॉडी लँग्वेज वेगळंच काहीतरी सांगत असतं, ती काहीतरी वेगळंच बोलत असते, त्यामुळे त्याला वेगळा संशय येतो. झालं तो तिच्याबरोबर भांडायला सुरू करतो, मग तीही याला शिवीगाळ करायला सुरू करतात. यांच्यामध्ये इतके भांडणं व्हायला सुरू होतात की सरळ यांचा आवाज ऐकून तो जो अंकुश आहे त्याची वाट पाहत थांबलेला, त्याच्यापर्यंत आवाज जातून तो सरळ यांच्याकडे येतो आणि बघतो तर यांची भांडणं चाललेली आहेत. आता जसाच तो अंकुश यांच्यापाशी येणार त्याच वेळेस हा जो धर्मेंद्र आहे हा इतका चिडलेला असतो की सरळ खिशात ठेवलेला चाकू बाहेर काढतो आणि त्या कल्पनेच्या अंगावर वार करायला सुरू करतो. छातीवर वार करतो, पोटात करतो, हातावर करतो, गळ्यावर करतो, इतके वार करतो की तो अंकुश त्याला म्हणतो की अरे धर्मेंद्र काय करतोय, त्याला सोडून दे. त्यावेळेस त्याला म्हणतो की हे बघ तू आमच्या याच्यात पडायचं नाही, नाही तर तुला सुद्धा मारून टाकेन. त्यावेळेस तो सुद्धा घाबरून जातो. मग यांचा कालवा अरण्यवरून ऐकून तिथले गावातील काही गावकरी तिथं गोळा होतात. आता तिथं गोळा झाल्यानंतर कुणाचंही धाडस होत नाही की त्याच्या हातातून चाकू घ्यावा किंवा त्याला समजवून सांगावं, कुणाचंही धाडस होत नाही कारण त्याच्या हातात चाकू असतं. प्रत्येकाला वाटतं की अरे याच्यापाशी जाऊ तर हा आपल्याला सुद्धा मारायला कमी करणार नाही. मग त्याच गावातील एक माणूस त्याची फोर व्हीलर घेऊन येतो, त्या रक्तायलेल्या कल्पनाला सरळ फोर व्हीलरमध्ये घालतो आणि तिथल्या दवाखान्यात घेऊन जातो. आता तिथं दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर जेव्हा डॉक्टर तिची तपासणी करतात, तपासणी आणती डॉक्टर तिला मृत घोषित करतात, सांगतात की हिचा मृत्यू आधी झालेला आहे. मग तोपर्यंत हा जो धर्मेंद्र आहे हा काय करतो, तिथे जी भुसावळ पोलीस चौकी आहे त्या पोलीस चौकीला सरळ फोन करून सांगतो की साहेब अशा अशा ठिकाणी मी माझ्या प्रियसीला मारून टाकलेला आहे. चला हे केल्यानंतर पोलीस घटनास्थळी येतात, पाहतात तर तिथं काय रक्ताचे डाग दिसतात, त्यालाही ताब्यात घेतात आणि लगेच दवाखान्यात जातात. आता दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टर तर पोलिसांना फोन करणारच असतात, पण त्याच्या आधीच पोलीस तिथं पोहोचलेले असतात. डॉक्टरांना विचारतात की ती मृत तरुणी कुठं आहे. ज्यावेळेस आता डॉक्टर त्या पोलिसांना दाखवतात, पोलीस तिचा पंचनामा वगैरे करून सर्व तिचा मृतदेह विचारण्यासाठी पाठवून देतात आणि याला तर पोलिसांनी ताब्यातच घेतलेला असतं. मग याच्याकडे विचारपूस ज्यावेळेस पोलीस करतात, चौकशी करतात, तर त्या चौकशीमध्ये तो पोलिसांना सर्व काही घटनाक्रम सांगतो आणि पोलिसांना म्हणतो की साहेब हिचे माझे तर प्रेमसंबंध होते ठीक आहे, आणि हिनी तिच्या नवऱ्याला सोडलं होतं किंवा नवऱ्याने हिला सोडलं होतं, पण हिनी माझा साखरपुडासुद्धा मोडून टाकला, जमल्या लग्न हिनी मोडलं, कारण हिचं असं म्हणणं होतं की माझ्याबरोबर याचे प्रेमसंबंध आहेत. मला असं वाटलं की बहुतेक की माझ्याबरोबर आयुष्यभरासाठी राहील, म्हणून हिने आपलं लग्न मोडलं असेल किंवा साखरपुडा मोडला असेल. पण पुढे चालून ही तर वेगळ्याच तरुणाच्या नादी लागली किंवा हिने दुसऱ्याच तरुणाला खेळवायला सुरू केलं. त्यावेळेस मला इतका राग आला की मला वाटलं अरे हिने सरळ सरळ आपला विश्वासघात केलेला आहे. एक तर आपलं होणारं लग्न हिने मोडलं, दुसरी गोष्ट हिच्यामुळं गावात आपली नको तेवढी बदनामी झाली, आता कोणीही आपल्याला मुलगी द्यायला एकतर तयार नाही, आणि हिने मला सोडून आता दुसऱ्याच मुलाबरोबर आपलं सूत जमवलं आहे, तर हिला जगण्याचाच अधिकार नाही. नवराही चांगला होता, त्यालासुद्धा हिने सोडलं, त्याचासुद्धा विश्वासघात केला, तर हिला जगण्याचा अधिकार नाही, म्हणून सरळ हिला मी मारूनच टाकलं. तर अशा प्रकारे ह्या केसचा सर्व काही उलगडा होऊन जातो. तर मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. तर आपण परत उद्या आणखी एखाद्या नवीन स्टोरीमध्ये भेटूया. तोपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, आपल्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत धन्यवाद.